पीएम किसान योजनेबरोबर मिळतोय 3 गोष्टीचा लाभ, 9 पैसे देता कमा 3,600 रुपये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल शेतकरी कृषी दशेमध्ये. शेतीविषयी नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पीएम किसान योजनेसह क्रेडिट कार्ड किसान मानधन योजनेचा लाभही घेता येणार आहे. भविष्यात याचा ट्विटरवरून युनिक फार्मर आय डीही बनवण्याचा विचार सरकारचा आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी स्कीम ही मोदी सरकारची सर्वात मोठी आणि लोकप्रिय योजना आहे. या योजनेत अंतर्गत सरकारने आतापर्यंत 75,000 कोटी रुपये दिले आहेत. आतापर्यंत या योजनेत 9 कोटी शेतकरी सहभागी झाले आहेत. या योजनेतून शेतकऱ्यांना 6,000 रुपये दिले जातात. हे पैसे सरकार 3 टप्प्यात देत असते. या योजनेच्या लाभार्थी आता अजून दुसऱ्या योजनेचाही लाभ घेऊ शकणार आहे. पीएम किसान योजनेचे आता किसान क्रेडिट कार्डही जोडण्यात आले आहे. यामागे एक कारण आहे. किसान क्रेडिट कार्ड बनण्याची प्रक्रिया लवकरच पूर्ण व्हावी यासाठी हे जोडण्यात आले आहेत. सरकार ज्या व्यक्तीला 6,000 रुपये देत आहे त्याला जर किसान कार्ड हवे आहे असेल तर त्याला ते त्वरित मिळावे. आतापर्यंत साधारण 7 ते 8 कोटी शेतकऱ्याकडे किसान क्रेडिट कार्ड आहे. या कार्डमुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फायदा होतो. पीएम किसान मानधन योजना, जर आपण पीएम किसान सन्मान निधीचा लाभ घेत असाल तर आपल्याला पीएम किसान मानधन योजनेसाठी कोणतेच कागदपत्र देण्याची गरज नाही, कारण शेतकऱ्याचे पूर्ण नाव सरकारकडे असते. या योजनेतून शेतकरी पीएम किसान योजनेतून मिळालेले पैसा थेट मानधन योजनेसाठी वळू शकतो. त्यामुळे आपल्याला इतर पैसा खर्च करण्याची गरज नाही. 6,000 रुपयामधूनच आपल्याला हप्ता कट केला जाईल. या मानधन योजनेतून आपल्याला वर्षाला 36 रुपये पेन्शन मिळते. नंबर 3, किसान कार्ड मोदी सरकार पीएम किसान योजनेच्या आकड्यावरून शेतकऱ्यांसाठी युनिक फार्मर आय डी बनवण्याचा विचार करत आहेत. पीएम किसान आणि राज्याकडून बनवण्यात आलेल्या भूमी रेकॉर्ड नोंदणीच्या डेटाबेसचे जोडून हे ओळखपत्र बनवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी बनवण्यात आलेल्या योजना शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. या योजनेबद्दल तुम्हाला पीएम किसान योजनेबरोबर 3 गोष्टी लाभ होणार आपण आत्ताच या योजनेमध्ये बघितली. पैसे न देता कमा 3,600 रुपये.